अशा 10 गोष्टी जे तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलू शकतात आणि तुमच्या आयुष्यामध्ये पैशाची भरभराट करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 10 गोष्टी शिकणार आहोत किंवा 10 वाक्य ऐकणार आहोत, ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात पैशांचा कधीच अभाव राहणार नाही. आणि हे 10 वाक्य ऐकल्यानंतर मला खात्री आहे आणि विश्वास आहे, जे आयुष्यात मी माझ्या आयुष्यात रिझल्ट मिळवत आहेत किंवा मिळवणार आहे, तेच रिझल्ट तुम्ही तुमच्या आयुष्यात मिळवू शकता. चला तर समजून घेऊया आपण या 10 वाक्यांबद्दल कोणते असे 10 वाक्य आहेत जे इतके पॉवरफुल आहेत. लेट्स बिगिन. समजून घेऊया अशा कोणत्या 10 कोट्स आहेत ज्याच्यामुळे तुमचं आयुष्य, तुमच्या आयुष्यामध्ये पैशाचा अभाव हा दूर होईल आणि तुम्ही पुढच्या 3 ते 5 वर्षामध्ये 10 पटीने तुमचं इन्कम वाढवू शकाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 10 कोट्स देणार आहे ज्याच्यामुळे मी माझं आयुष्य बदलू शकलोय आणि तुम्हीही हे वाक्य वापरून तुमच्या आयुष्यातले 10 वाक्य वापरून तुम्ही तुमच्या आयुष्यातले रिझल्ट हे बदलू शकता. ओके, सो लेट्स बिगिन विथ दिस 10 कोड्स. आपण प्रत्येक कोड्सला समजून घेणार आहोत, त्यामागचा अर्थ समजून घेणार आहोत आणि आपण बघणार आहोत ते वाक्य तुम्हाला किती लवकर वापरता येईल तुमच्या करिअरमध्ये. सो लेट्स बिगिन. फर्स्ट वाक्य आहे ते म्हणजे मनी इज द रिझल्ट ऑफ ऍक्शन यू टेक इन युअर लाईफ. लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये जर ग्रोथ करायचं असेल तर सर्वात पहिली गोष्ट तुम्हाला कळाली पाहिजे, ग्रोथ आणि ऍक्शन ही एक संधी जाते. तुम्ही असा विचार केला मला ग्रोथ पाहिजे पण मला ऍक्शन नकोय. आपली ग्रोथ नाही होत कारण आपण ऍक्शन घेत नाही. आणि आपल्याला एक वाक्य नेहमी आपल्या गाठीशी बांधलं पाहिजे आणि ते गाठीशी बांधलेलं वाक्य हे आहे ते म्हणजे मनी इज द रिझल्ट ऑफ ऍक्शन यू टेक इन युअर लाईफ. नो ऍक्शन नो मनी. टाईप दॅट इन द कमेंट बॉक्स. नो ऍक्शन नो मनी. ओके. सेकंड, यू आर हिअर बिकॉज यू चूज टू बी. आता हे सर्वात पॉवरफुल वाक्य मला माझ्या करिअरमध्ये मी वेगवेगळ्या पुस्तकांमधनं शिकलोय, वेगवेगळ्या मेंटॉरकडनं शिकलोय. त्यातलं हे वाक्य आहे, यू आर हिअर बिकॉज यू चूज टू बी. ह्याचा अर्थ काय? आज तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्या काही परिस्थितीमध्ये आहात, चांगली वाईट बऱ्यापैकी पोझिशन, ती सर्व तुम्ही निवडलेली आहे. या जगात तुमच्याशिवाय तुमची परिस्थिती निर्माण करणारा कोणीच व्यक्ती नाहीये. आपण भरपूर वेळेला जगाला ब्लेम करतो, कंपनीला ब्लेम करतो, बॉसला ब्लेम करतो, क्रिटिसाइज करतो की माझ्या आईवडिलांनी मला हे शिकवलं नाही. पण लक्षात घ्या, आपल्याला एक गोष्ट कळायला पाहिजे, जर माझ्या आयुष्यात मी आत्ताच्या सिच्युएशनला पुढे असेल ते बिकॉज मी माझ्या आयुष्यात त्या सिच्युएशनला राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. नंबर 3, माय लाईफ इज अ सम टोटल ऑफ माय बिलीफ नॉट इन्व्हेस्टिगेटेड. म्हणजेच काय? माझं आयुष्य एक सम टोटल आहे. माझ्या आयुष्याचं एक समीकरण आहे ज्याच्यामध्ये मी माझे जे बिलीफ आहेत किंवा जो माझा विश्वास आहे त्याला प्रॉपरली मी इन्व्हेस्टिगेट केला नाहीये की तो विश्वास हा चांगला आहे की वाईट आहे. जर समजा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा बिलीफ आहे आणि तो बिलीफ हा वाईट आहे, म्हणजे तो बिलीफ तुम्हाला खाली खेचतो आणि तुम्ही त्याला प्रॉपरली इन्व्हेस्टिगेट करत नाही किंवा त्याच्यावरती प्रॉपरली रिसर्च करत नाही की हा बिलीफ मला कुठून आलाय, या बिलीफला मला बदलण्यासाठी काय करावं लागलं. उदाहरण देतो तुम्हाला, पैसा हा खूप वाईट आहे, पैसा हा वाईट लोक पैशासाठी फसवणूक करतात, हा एक रॉंग बिलीफ असतो. आणि त्यामुळे आपण काय करतो, पैसा नाही कमवायचं ह्यासाठी आपण कारण शोधतो. आपल्याला हे कळायला पाहिजे की कोणते बिलीफ हे चांगले आहेत आणि कोणते बिलीफ हे वाईट आहे. जर समजा तुम्हाला एखादा असा व्हिडिओ पाहिजे असेल ज्याच्यामध्ये मी तुम्हाला ग्रेट बिलीफ आणि बॅड बिलीफ याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करावं, तर टाईप दॅट कमेंट बॉक्समध्ये ग्रेट बिलीफ म्हणून टाईप करा कमेंट बॉक्समध्ये आणि मी तुम्हाला येत्या काही दिवसात ग्रेट बिलीफ आणि बॅड बिलीफ बद्दल मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तिसरं वाक्य आहे जे तुमचं आयुष्य बदलू शकतं, माय लाईफ इज अ सम टोटल ऑफ माय बिलीफ नॉट इन्व्हेस्टिगेटेड. ओके. फोर्थ वाक्य जे मला खूप मनापासून जवळ वाटतं ते म्हणजे काय, तर क्लॅरिटी नीड्स क्रिएटिव्हिटी. क्लॅरिटी लीड्स क्रिएटिव्हिटी, क्रिएटिव्हिटी लीड्स प्रॉब्लेम सॉल्व्हिंग अँड प्रॉब्लेम सॉल्व्हिंग लीड्स टू बेटर रिझल्ट. आपल्याला आपल्या आयुष्यात प्रत्येकाला ग्रोथ करायची आहे, सक्सेस मिळवायचा आहे, पैसा कमवायचा आहे, पण आपल्याला एक कळायला पाहिजे, जोपर्यंत आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार नाही तोपर्यंत आपण पैसे कमवणार नाही. जोपर्यंत आपण पैसे कमवणार नाही तोपर्यंत आपण खुश होणार नाही. मग आपल्याला खुश व्हायचं असेल तर आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे लागणार. आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असेल तर आपल्याला क्रिएटिव्ह अप्रोच वापरावे लागणार. क्रिएटिव्ह अप्रोच वापरायचे असेल तर आपल्यामध्ये सर्वात प्रथम क्लॅरिटी ही असावी लागणार. If you think this is powerful, type in the comment box. Point number 5, focus is your most valuable asset. This is one of the quotes which is given by one of my mentor. माझ्या मेंटॉरने मला एक गोष्ट सांगितली आहे, टाइम इज नॉट युअर व्हॅल्युएबल असेट्स, फोकस इज युअर व्हॅल्युएबल असेट. ह्याचा अर्थ काय,
तर जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये फोकस राहणार नाही तुमच्या गोलच्या प्रती, ध्येयाच्या प्रती, मिशनच्या प्रती, तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीच अचीव करू शकणार नाही. फोकस इज युअर मोस्ट व्हॅल्युएबल असेट. आपल्या प्रत्येकाला असं वाटतं आपला वेळ व्हॅल्युएबल आहे, पैसे व्हॅल्युएबल आहेत, पण तसं नाहीये मित्रांनो. जर तुमचा फोकस हा वारंवार शिफ्ट होतोय किंवा तुमचा फोकस तुम्ही एका गोष्टीवरती केंद्रित करत नाहीये, तर तुमच्या आयुष्यात रिझल्ट तुम्हाला हवे तितके मिळणार नाही. राईट? इफ यू थिंक दिस इज बल्ब ऑन, टाइप बल्ब ऑन इंटू अ कमेंट बॉक्स. राईट? 6th पॉइंट, मनी इन युअर लाईफ इज द मिरर ऑफ हाऊ मच व्हॅल्यू यू ऍड इन टू द वर्ल्ड. भरपूर लोक माझ्या वेबिनारमध्ये येतात सॅलरी वाढवण्याच्या आणि मला विचारतात, रवींद्र सर आमची सॅलरी वाढत नाहीये, आम्ही काय करू? मी त्यांना नेहमी सांगतो तुमच्या आयुष्यात सॅलरी कमी आहे कारण तुम्ही लोकांच्या आयुष्यात व्हॅल्यू ऍड करत नाहीये. तुम्ही स्वतःच्या आयुष्यात व्हॅल्यू ऍड करत नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या आयुष्यात व्हॅल्यू ऍड नाही करणार तोपर्यंत तुम्ही जगाच्या आयुष्यात व्हॅल्यू ऍड करणार नाही. तुम्हाला कळालं पाहिजे प्रत्येक व्यक्ती हा व्हॅल्युएबल असतो, पण जोपर्यंत तुम्ही तुमची व्हॅल्यू दर्शवत नाही तोपर्यंत तुमची ग्रोथ होणार नाही. आणि जोपर्यंत तुम्ही व्हॅल्यू ऍड कशी करायची हे शिकणार नाही तोपर्यंत तुमची ग्रोथ होणार नाही. So that is the reason money in your life is the mirror of how much value you are adding to the world. Number 7, consistency beats mediocrity. म्हणजेच काय? जर mediocrityला आपल्याला मराठीमध्ये बघायचं असेल तर mediocrity म्हणजे काय? साधारणपणा. ओके? जर तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये कन्सिस्टंट राहिलात, जर तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये सातत्य ठेवलं, जर तुम्ही एका गोष्टीमध्ये you be very consistent, you beat the mediocrity, because every single time when you are going to be consistent, you are going to be what? You are going to be improve 1% in your life. If you really want to improve 1% in your life, you need to be consistent. And if you want to be non-mediocre, or if you want to be superior from other, you need to be consistent in your life in whatever actions you take in your life. Point number 8, लाईफ हॅपन्स टू मी, नॉट टू मी. हे वाक्य मी एका माइंडसेटच्या मेंटॉरशिप प्रोग्राममध्ये ऐकलं होतं आणि त्यांनी काय सांगितलं होतं की लाईफ हॅपन्स टू मी, नॉट. आता लाईफ हॅपन्स फॉर मी, नॉट टू मी ह्याचा अर्थ काय? लाईफ ही माझ्यासाठी, आयुष्य हे माझ्यासाठी घडतंय, माझ्यामुळे घडत नाहीये. लक्षात घ्या. जोपर्यंत आपण असा विचार केला की सर्व प्रॉब्लेम माझ्या आयुष्यात आहे, सर्व अडचणी माझ्या आयुष्यात आहे, तोपर्यंत आपली ग्रोथ होणार नाही. आपल्याला कळालं पाहिजे प्रत्येक अडचणीमधनं मार्ग काढण्याचा माइंडसेट, थॉट प्रोसेस डेव्हलप जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपली ग्रोथ होणार नाही. आणि जेव्हा तुम्ही असा विचार करता की प्रत्येक अडचण ही माझ्या फायद्यासाठी आहे, त्यावेळेला तुम्ही तुमच्या आयुष्यात एक वेगळा दृष्टिकोन निर्माण करता. आणि रिमेंबर मी तुम्हाला वर काय सांगितलं होतं? क्लॅरिटी लीड्स क्रिएटिव्हिटी, क्रिएटिव्हिटी लीड्स प्रॉब्लेम सॉल्व्हिंग लीड्स टू बेटर डिसिजन. ओके? आणि ते बेटर डिसिजन हे तुमच्या ह्या अप्रोचमुळे होतात. पॉइंट नंबर 9, सक्सेस कम टू दोज हू बिलीव्ह इन देअर एबिलिटीज टू वर्क टुवर्ड्स इट. सक्सेस अशा लोकांसाठी येत नाही जे लोक फक्त आणि फक्त अपेक्षा करतात की माझ्याकडे यश आलं पाहिजे. सक्सेस अशा लोकांकडे येतं जे लोक उठतात, काम करतात, ऍक्शन घेतात, निर्णय मिळवतात आणि सर्वात महत्वाचं म्हणजे प्रत्येक गोष्ट करतात जी त्यांना त्या यशाच्या जवळ घेऊन जाते. सक्सेस कम्स टू दोज पीपल हू बिलीव्ह इन देअर एबिलिटीज अँड वर्क टुवर्ड्स इट. पॉइंट नंबर 10, डेअर टू ड्रीम अँड ड्रीम टू डेअर. दिस इज माय ओन फिलॉसॉफी. हे माझं वाक्य आहे. डेअर टू ड्रीम अँड ड्रीम टू डेअर. तुम्ही स्वप्न बघायला घाबरलं नाही पाहिजे आणि स्वप्न तुम्हाला घाबरवलं पाहिजे. राईट? असे 2 स्वप्न तुम्ही बघता आले पाहिजे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात हे 10 वाक्य तुमच्या आयुष्यात विकसित करत नाही किंवा इम्प्लिमेंट करत नाही तोपर्यंत तुमची आर्थिक वाढ ही होणार नाही. लक्षात घ्या मित्रांनो, आज काही वेळेच्या अभावी मी तुम्हाला फक्त 10 वाक्य सांगू शकलेलो आहे. पण जर तुम्हाला असं वाटतंय की मी यावरती अजून एक व्हिडिओ बनवावा, डिटेलमध्ये या गोष्टी एक्सप्लेन कराव्या, प्लीज पुट दॅट इंटू अ कमेंट बॉक्स. डिटेल्ड व्हिडिओ म्हणून मी नक्की तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.